शिल्पात रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण उन्हाळी रेसिपी बनवणार आहोत आणि उन्हाळी रेसिपी म्हटलं की कैरीचे पदार्थ हे आले। तर आज आपण कैरीपासून अतिशय चविष्ट आणि आरोग्यदायी असं कैरीचं पन्ह बनवणार आहोत। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात। तर इथे आपण कैरीचं पन्ह बनवण्यासाठी 3 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत। या तीनही कैऱ्या ज्या आहेत त्या आपण सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत। आपण जेव्हा कैरीचं पन्ह बनवतो तेव्हा शक्यतो कैऱ्या अशा कडकच घ्यायच्या आहेत। मऊ पडलेल्या किंवा मऊ झालेल्या कैऱ्या आपल्याला इथे वापरायच्या नाहीत। आता या कैऱ्या आपण कुकर मध्ये एक 4 ते 5 शिट्ट्या घेऊन चांगल्या मऊ शिजेपर्यंत उकडून घेणार आहोत। तर कुकर थंड झाल्यानंतर आपण कैऱ्या कुकर मधून बाहेर काढून घेतलेल्या आहेत। तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या तीनही कैऱ्या ज्या आहेत त्या चांगल्या उकडलेल्या आहेत किंवा शिजलेल्या आहेत। सुरुवातीला आपल्याला या कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे। आता आपण या कैरीच्या सालीचा जो गर आहे तो सुद्धा काढून घेऊयात। त्यानंतर कैरीमधील कोय किंवा जो बाटा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे। आता आपण या कैरीच्या पल्प मध्ये 1 वाटी गूळ घालून घेऊयात। हा कैरीचा पल्प सुद्धा 1 वाटीच आहे, म्हणून इथे आपण 1 वाटी गूळ वापरलेला आहे। शक्यतो इथे आपल्याला गूळ चांगला बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे तो या पल्प मध्ये लवकर मिक्स होतो। हा कैरीचा पल्प आणि गूळ आपण मिक्सर मध्ये सुद्धा एकत्र करून घेऊ शकतो, पण जर आपण हे मिक्सरला फिरवून घेतले तर याचा रंगही बदलतो आणि चवीमध्ये सुद्धा खूप फरक पडतो। म्हणून इथे आपण हा गूळ आणि हा पल्प हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। आता आपण याच्यामध्ये सर्वात शेवटी टाकूयात वेलची आणि जायफळची पावडर। आता ही पावडर सुद्धा आपल्याला या पल्प मध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। त्यानंतर इथे आपण एक चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीच्या खाली आपण इथे वाटी ठेवलेली आहे। आता हा सर्व जो पल्प आहे तो आपण या चाळणीमधून गाळून घेणार आहोत, म्हणजे जर काही मोठे गुळाचे खडे असतील तर ते सुद्धा बारीक होऊन जातील। आपण सर्व कैरीचा जो पल्प आहे तो गाळून घेतलेला आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता कैरीच्या पन्ह्यासाठी लागणारा आपला जो कैरीचा पल्प आहे तो व्यवस्थित असा तयार झालेला आहे। आणि आता हा पल्प आपण फ्रीज मध्ये ठेवून आपल्याला जेव्हा हवं तेव्हा पन्ह बनवू शकतो। त्यानंतर आता पन्ह बनवण्यासाठी सुरुवातीला ग्लास मध्ये 2 चमचे कैरीचा पल्प टाकून घेऊयात। त्यानंतर आता ग्लासामध्ये थंडगार पाणी घालून घेऊयात। आता आपण याच्यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ टाकून घेऊयात, म्हणजे कैरीच्या पन्ह्याला खूप छान चव येते। आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता थंडगार असं कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे। हे कैरीचं पन्ह उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला खूप चांगले असते। तुम्ही हे कैरीचं पन्ह नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।